अशाच पारंपरिक आणि गावरान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनही दाबा. नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत का? आज आपण आहे ना पावभाजी बनवूया. खरं तर पावभाजीमुळे तुमची माझी ओळख झालेली आहे. मला आहे ना यशने पावभाजी बनवायला लावली आणि तेव्हापासून मग मी रेसिपी बनवायला सुरुवात केली. आणि खरं तर पावभाजी आहे ना माझी सगळ्यात पहिली रेसिपी आणि मी आहे ना आज तुम्हाला मी दाखवणार आहे. मी पावभाजी बनवायला ह्या ताटात काही भाज्या घेतल्यात, दाखविते तुम्हाला. 2 बटाटे साल काढून मी अशा बारीक बारीक फोडी करून घेतल्यात. थोडा फुलावर घेतलाय कापून, थोडस गाजर घेतलंय कापून, 1 शिमला मिरची घेतली कापून, थोडे आहेत ना मटारचे दाणे सोलून घेतलेत. आता ह्या ठिकाणी तुम्हाला दिसतच असं थोडं बीट कापून घेतलं. मी काय पावभाजी मध्ये रंग घालणार नाहीये. मी ना थोडं बीट कापून घेतलंय. बीटामुळे ना आपल्या पावभाजीला चांगला लाल रंग येतो. 2 टमाटे आणि 2 कांदे बारीक कापून घेतलेत, असे एकदम बारीक कापून घ्यायचे. थोडी कोथिंबीर कापून घेतली आणि हे आलं आणि लसूण बारीक ठेचून घेतलाय. इथं 1 चमचा मी काश्मीरी लाल मिरची घेतली, याच्यामुळे आपल्या पावभाजीला चांगला रंग येतो. ही मिरची ना जास्त तिखट नसती. बाजूला 2 चमचे पावभाजी मसाला घेतलाय आणि या पावभाजी मसाल्यामुळे ना आपल्या भाजीला चांगली टेस्ट येते. आणि ह्या वाटीमध्ये मी मीठ घेतलंय. ह्या वाटीमध्ये मी थोडं बटर घेतलंय आणि असं बटर घालून पावभाजी बनवली ना लहान मुलांना पण खूप आवडती खायला. तुम्हाला जरी बटर आवडत नसलं ना तर तुम्ही पावभाजी मध्ये गावरान तूप घातलं ना तरी पण भाजी लई भारी लागती. सगळ्या ताटातल्या भाज्या मी कुकर मध्ये घालते. आपल्याला आहे ना यांना शिजून घ्यायचं. कुकरला आहे ना ह्या भाज्या अगदी मऊसूत शिजत्यात. आता या तांब्यात मी साधारण अर्धा लिटर पाणी असेल तर ही ओतू याच्यामध्ये भाज्यामध्ये. तर आपल्या भाज्या सगळ्या पाण्यात बुडल्यात ना तर इथपर्यंत पाणी घालायचं, जास्त नाही घालायचं पाणी. आता या वाटीत मीठ घेतलंय, आता थोडस घालते आणि थोडं शिल्लक ठेवते. आता मी गॅस फुल केलाय, कुकर गॅसवर ठेवलाय. 2-3 शिट्ट्यात भाज्या शिजून घेऊ. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यात, पूर्ण वाफ गेलेली. आता आपण काढून घेऊ. आता आपल्या सगळ्या भाज्या चांगल्या मऊसूत शिजल्यात. आता याला थोडं गार करून घेऊ आणि ह्या भाज्यांना चांगलं घुटून घेऊ. तुम्हाला माझा काळा मसाला आणि तरीची लाल मिरची घ्यायची असेल तर या नंबरवर व्हॉट्सअप करा. आतापर्यंत लई बाळांनी मसाले घेतले, त्यांना खूप आवडले. तुम्ही पण घ्या, तुम्हाला पण आवडतील. मला आहे ना हे मसाले माझ्या खर्चाने घरपोच मिळतील. आणि तुम्हाला आहे ना माझे मसाले कसे वाटले मला नक्की नक्की सांगा बर का. आता आपला कुकर थोडा थंड झालाय. आता याला मी घुटून घेते. तुम्ही याला पळीनी रवीनी घोटलं ना तरी चालेल. आपल्या भाज्या चांगल्या घोटून झाल्यात. आता कढई गरम आहे, आपण 1 पळी तेल घालू त्याच्यात. आता तेल गरम झालंय, याच्यात 1 चमचा जिरे घालू. आता जिरे तडतडले, कांदा आणि टमाटे घालू. आता याला आहे ना चांगलं मऊसूत असं परतून घ्यायचं. आता याच्यात आहे ना आपण मीठ घालू. या मिठामुळे काय होईल, पाणी सुटन याला आणि पटकनी शिजल. आता मी ना तेल घातलंय भाजीला. तुम्हाला वाटलं तर गावरान तूप घाला चांगलं 1 पळी. आता याच्यात ही कुटल्याला आलं आणि लसूण घालू. आता याला पुन्हा परतून घेऊ. आता आपलं कांदा आणि टमाटर चांगलं परतलंय, आपण याला आता घुटून घेऊ. आता याला आहे ना असं घुटून घ्यायचं, मग चांगलं बारीक होतं. आणि असं घोटताना ना गॅस थोडा बारीक करायचा.
आता मी चांगलं घोटून घेतलंय. त्यात पावभाजी मसाला आणि मिरची घालू. आता याला परत हलवून घेऊ. आता आपले मसाले जळू नाही ना म्हणून मी याच्यातली एक पळी भाजी घालते. आता परत हलवून घेते. तुम्हाला वाटलं ना तर पळीवर पाणी घातलं ना तरी चालेल. आपले मसाले मऊसूत शिजलेत. छान सुगंध येतो यांचा. आता ही कुकर मध्ये भाजी शिजवलेली सगळे याच्यात घालू. आता मी 2च माणसाची पावभाजी केली ना म्हणून मग थोडीच केली. आता हलवून घेते. ह्या आपली पावभाजी बरोबर बनली. पाव बरोबर खाता येईन अशी बनली. लय घट नाही लय पातळ बी नाही. छान झाली. तुम्हाला आहे ना भाजी जरा पातळ हवी असली ना तर मग थोडं पाणी घाला. आता आपण कुठलाच रंग घातला नाही याच्यामध्ये. किती छान रंग आलाय भाजीला. त्यामुळं तुम्ही आहे ना पावभाजी बनवताना थोडं बीट घालायचं त्याच्यात. मग छान भाजी बनते. आता आपण याच्यात कोथिंबीर घालू. आता आपण याच्यात बटर घालू. मला काही लई आवडत नाही ना म्हणून मग मी थोडंच घातलंय. आपली झटपट पावभाजी तयार झाली. आता आपली भाजी आहे ना एकच नंबर बनली. पाव गरम करायला मी लोखंडी तवा गॅसवर ठेवलाय. आता आपण बाजारात पावभाजी खातो ना ते पाव लोखंडी तव्यात गरम करतात. मी पण तसेच गरम करणार आहे लोखंडी तव्यामध्ये. मग आपल्या पावभाजीची चव पण बाजार सारखी लागत. आता मी 2 पाव घेतले. याला सुरीनी मधून कापून घेऊ. हे मी पाव कापून घेतलेत आणि असेच कापून घ्यायचे. आता तव्यामध्ये आपण थोडस बटर घालू. आता थोडी कोथिंबीर घालू याच्यात. आता थोडी याच्यात पावभाजी घालू. आता याला पांगून घेऊ. आता हे पाव गरम करू याच्यात. असे पाव गरम केले ना आपल्या पावभाजीत चव बाजारासारखीच लागती. आता खालच्या बाजूनी पाव परतलेत. आपण याला पलटी करू. मस्त सुगंध येतोय आता आपल्या पावांचा. अर्धा मिनिट झालंय. याला आपण काढून घेऊ. आता आपण याला काढून घेऊ. आता मी पावभाजीची प्लेट घेतली. हे पाव आपण काढून घेऊ. प्लेट मध्ये कांदा आहे, लिंबू आहे. आता आपण थोडी कोथिंबीर घालू त्याच्यात. आता आपण प्लेट मध्ये पावभाजी घालू. माझ्या आहे ना आता तोंडाला पाणी आलंय. खूप भारी पावभाजी झाली. तुम्ही पण अशीच गरमागरम पावभाजी बनवा. आता या गरमागरम पावभाजीवर थोडस बटर घालू. बाळांनो तुम्ही पण अशी गरमागरम पावभाजी बनवा आणि खा. तुम्हाला आहे ना माझी गरमागरम पावभाजी आवडली असती ना तर लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका बरं का. हसा खेळा खूप खूप मजा करा आणि सोबत आजीबाईची पावभाजी बनवून खा. चला आता भेटू पुढच्या रेसिपीला.